आज नागपुर में रेमडेसिविर का कोई स्टॉक नहीं मिल रहा। कोरोना के कारण बड़ी संख्या में मरीजों का मृत्यु हो रहा है। नागपुर के नेताओं को मुख्यमंत्री के साथ संवाद करना चाहिए और जितने जल्दी हो सके रेमडेसिविर प्राप्त करना चाहिए। विदर्भ के नेता रेमडेसिविर इंजेक्शन सरकार से प्राप्त करने में कहीं ना कहीं असफल हुए, ऐसा आरोप भारतीय जनता पार्टी के महासचिव चंद्रशेखर बावनकुले द्वारा लगाया गया है। साथ ही बावनकुले ने यह भी कहा कि अगर नागपुर में रेमडेसिविर उपलब्ध नहीं हुआ तो वे आंदोलन करेंगे। राज्य के पूर्व ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुले, इन्होंने राज्य सरकार द्वारा किए जा रहे कोरोना कामकाज को लेकर सख्त नाराजगी व्यक्त की। महाराष्ट्र की तुलना में विदर्भ के कोरोना मरीजों के साथ राज्य सरकार रेमडेसिविर इंजेक्शन के वितरण को लेकर सौतेला व्यवहार कर रही है, ऐसा आरोप चंद्रशेखर बावनकुले इन्होंने लगाया है। अस्तित्व नाही आहे आणि म्हणून नाही होता असं दिसतंय। आज फक्त प्रेस कॉन्फरन्स घेतात पण त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे। नागपूर कलेक्टरनी 13,000 पर डेची मागणी केली आहे, माझ्याकडे कलेक्टरची मागणी आहे। नागपूर कलेक्टरनी 13,000 रेमडेसिवीरची मागणी पर डे केली आहे, यातलं 30% भेटत नाही आहे, काल तर एकही आला नाही आहे आणि म्हणून हा मोठा प्रश्न निर्माण झालाय। महाविकास आघाडी सरकारने नागपूरवर पुन्हा काल अन्याय केला। नागपूरमध्ये काल एकही रेमडेसिविर इंजेक्शन आलं नाही आणि आज मला वाटतं याचा फटका किती हॉस्पिटलला बसेल, किती रुग्णाला बसेल याचा अंदाज बांधता येत नाहीये। परवा मी सांगितलं होतं की ठाणे जिल्ह्यात मुंबई महानगरपालिकेमध्ये एका एका पेशंटला 2-2 रेमडेसिविर देत आहेत, त्यांनी 4-4 द्यावेत याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, पण नागपूरमध्ये साठाच द्यायचा नाही। कालपर्यंत तर किमान 2 पेशंटच्या मागे 1 तरी इंजेक्शन द्यायचे, काल तर साठाच दिला नाही आहे आणि त्यामुळे रेमडेसिविर इंजेक्शन आणि ऑक्सिजनमुळे लोक मरत आहेत। आजचा उद्याचा आकडा जो काही येईल तो त्याचा अंदाज बांधता येणार नाही, एवढा मोठा आकडा येणार आहे। आणि त्यामुळं मला या ठिकाणी विदर्भाच्या सर्व मंत्र्यांना माझी विनंती आज आपल्या माध्यमातून आहे की तात्काळ आता ते आता सरकारशी बोलावं आणि 2 तासाच्या आतमध्ये नागपूरमध्ये आणि विदर्भामध्ये रेमडेसिविर इंजेक्शनचा साठा उपलब्ध करावा, जेणेकरून आजच्या 2 तासामध्ये या सर्व हॉस्पिटलला हा साठा जाईल। सर्व मंत्र्यांनी विदर्भात एकत्र यावं आणि त्या ठिकाणी हा निर्णय करावा, अन्यथा जे पेशंट मरतील याला जबाबदार महाविकास आघाडीचं सरकार राहील। विदर्भ के अन्य जिलों की बात करें तो पिछले 24 घंटे में 1,393 मामले सामने आए हैं। रेमडेसिविर इंजेक्शन पर्याप्त मात्रा में नहीं मिलने से नागपुर जिले में हर दिन मरने वालों का रिकॉर्ड टूट रहा है। शहर के शमशान भूमि पर सैकड़ों कोरोना से मृत मरीजों का अंतिम संस्कार किया जा रहा है। महाराष्ट्र सरकार का विदर्भ की ओर कदई ध्यान नहीं है, जबकि मराठवाड़ा, खानदेश, मुंबई आदि शहरों के बड़े नेताओं का पर्याप्त मात्रा में सरकार रेमडेसिविर इंजेक्शन की सुविधा दे रही है, लेकिन विदर्भ और नागपुर जिले के कोरोना मरीज आज भी रेमडेसिविर इंजेक्शन से वंचित है, इसलिए विदर्भ में मृत्यु का आंकड़ा भी बढ़ रहा है। मुंबई का पेशंट एका मागे 3 कसे गेले, ठाणे मध्ये एका पेशंटच्या मागे 2 कसे गेले, खऱ्या अर्थाने तुम्ही इक्वल डिस्ट्रीब्यूशन करायला पाहिजे। तुम्ही अजून त्या ठिकाणी मिळवा काही म्हणणं नाही, पण विदर्भात नागपुरात काहीच द्यायचं नाही। म्हणजे इंजेक्शन लोक मरतील तर त्याची काळजी सरकारला नाही आहे। विदर्भातल्या मंत्र्यांना माझी विनंती आहे की तुम्ही आता रेकॉर्ड उघडा, मुंबई महानगरपालिकेला किती दिले, ठाणे महानगरपालिकेला किती दिले, ज्या ठिकाणी हेवीवेट मंत्री आहेत त्या ठिकाणी किती गेले, मराठवाड्याच्या एका जिल्ह्यात ज्या ठिकाणी हेवीवेट मंत्री तिथे किती गेले, पश्चिम महाराष्ट्राचा एका हेवीवेट मंत्र्यांनी किती नेले, त्या ठिकाणी ठाणे जिल्ह्यातल्या हेवीवेट मंत्र्यांनी किती नेले। खऱ्या अर्थाने तुम्ही विदर्भावर नागपूरवर जाणीवपूर्वक अन्याय करताय आणि आज तर नातेवाईक रस्त्यावर येतील, त्या ठिकाणी पेशंटचं काय होईल। आणि म्हणून विदर्भातल्या सर्व मंत्र्यांनी 2 तासाच्या आतमध्ये ह्याचा निर्णय करावा, अन्यथा आम्हाला वेगळा मार्ग स्वीकारावा लागेल। राज्य सरकार विदर्भ के साथ सौतेला व्यवहार ना करे, यह समय की मांग है। प्रेस क्लब से कैमरा पर्सन राजकुमार मोहड़ के साथ क्षितिजा देशमुख, BCN News नागपुर।